या व्हिडिओमध्ये आपण माय फेवरेट ॲनिमल काऊ याबद्दल 8 ते 10 ओळीमध्ये SA लिहून घेणार आहोत। खूप छोटी छोटी वाक्ये वापरलेली आहेत, त्यामुळे मुलांना SA रायटिंग खूप सोपे जाईल। यासारखे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या शेवटी कठीण शब्दाचे अर्थ दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा। तसेच एकदा दोनदा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा SA तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या। My favorite animal is cow. Cow is a pet animal. It has 2 eyes. It has 2 ears. It has 4 legs and a long tail. It has 2 horns. It has a long mouth. Cow eats grass. It gives milk. Milk has white color. Milk is very good food for us. The cow moves. A baby cow is a calf. A male cow is a bull. The cow is very useful animal. Cow lives in a cow shed. I like cow very much. या एसे मधील काही कठीण शब्दाचे अर्थ पाहूया। फेवरेट आवडता, पेट पाळीव, आईज डोळे, इयर्स कान, लेग्स पाय, लॉन्ग लांब, टेल शेपूट, हॉर्न्स शिंगे, माउथ तोंड, इट खाणे, ग्रास गवत, मिल्क दूध, कलर रंग, गुड चांगला, फूड अन्न, अस आम्हाला, मूज हंबरणे, काप वासरू, मेल नर, बुल बैल, यूजफुल उपयुक्त, लिव्ज राहणे, काऊ शेड गोठा।